चिकन बोललं की वाटण लागतंच. पण आज मी जे चिकन करणार आहे, याला जरासुद्धा मी वाटण वापरणार नाहीये. बिना वाटणाचं आपण हे चिकन करणार आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीत. रोज आपण आपल्या पद्धतीत चिकन खातो. आज तुम्ही माझ्या पद्धतीत चिकनसुद्धा बनवून पहा. नक्की तुम्हाला आवडेल. तर मी चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. ती चांगली गरम करून घेतली. तेल घातलंय, थोडंसं बटरसुद्धा घातलेलं आहे. आता ह्यामध्ये कांदा घातलाय. कांदा भरपूर घालायचा आहे. 3 मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. हे बघा. कांदा मी व्यवस्थित परतून घेतला. ह्यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीर याची मी पेस्ट करूनच ठेवते. तर मी 1-1.5 चमचाभर पेस्ट वापरली. नाहीतर तुम्ही लसूण आणि आलं खलबत्त्यावर ठेचून सुद्धा घालू शकता. खूप छान टेस्ट येईल. व्यवस्थित परतून घ्यायचा. यामध्ये आता आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी घातलेली आहे. ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांद्याची पात मी आता व्यवस्थित परतून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता काही मसाले घालायचे. पहिली मी हळद घालून घेते आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मी जास्त हे चिकन आहे ते मी थोडं तिखट कमी करणार आहे. मी हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. त्यामुळे मसाल्याचा वापर मी थोडा कमीच करणार आहे. व्यवस्थित हिरव्या मिरच्या व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचाभर. ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते, फक्त कलरसाठी घातलेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचाभर मालवणी मसाला घातलेला आहे. पाव चमचाभर मी गरम मसाला सुद्धा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला थोडा करपू नये म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. म्हणजे मसाला व्यवस्थित चांगला मिक्स होतो. झालेलं आहे. व्यवस्थित परतून घेतलं. ह्यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन ह्या मसाल्यामध्ये आपल्याला 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याला ना जास्ती असं बोनलेस चिकन वापरायचं. त्यामुळे ना हे चिकन लवकर पण होतं आणि खायला पण अप्रतिम लागतं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी. ह्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. 2 मी टोमॅटो घेतले होते छोट्या आकाराचे. मोठा असला तर एकच घ्या आणि तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे टोमॅटो परतून घेतलेला आहे मी. ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि हे वाफेवर आपल्याला चिकन 10 मिनिटं आधी पहिलं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला झाकण परत काढायचं आहे. चिकन आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं ह्याला पाणी सुटलेलं आहे आणि वाफेने चांगलं अर्धं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर आता अजून आपल्याला शिजवावं लागेल. त्याआधी आपल्याला थोडीशी ह्याच्यात कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. झाकण तसंच ठेवायचं आहे. झाकणावर पाणी आहे ते तसंच ठेवायचं आहे. आणि वाफेवर आपल्याला 15 मिनिटं अजून हे चिकन शिजवून घ्यायचं. 15 मिनिटानंतर बघायचं आहे. तर मस्त असं हे चिकन शिजलेलं आहे बघा. खूप छान असा रंग पण आला आहे आणि खायला तुम्हाला सांगू एक नंबर लागतं. वरून पाहिजे थोडंसं तुम्ही किसलेलं ओलं खोबरं घालायचं. नाही घातलं तरी चालतं. पण आम्ही कसं मालवणी माणसांना आम्हाला थोडंसं खोबरं लागतं म्हणून वरून थोडंसं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. वाटण वगैरे मी काही केलेलं नाही आहे. तयार आहे मस्त असं कांदा टोमॅटोचं चिकन. आवडलं असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. बॅचलर लोकांना ही रेसिपी मस्त आहे. जरासुद्धा वाटणाची खटपट नाही, तरी चविष्ट असं हे चिकन तयार होतं. रेसिपी कधी तुम्ही पार्टीला सुद्धा करू शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे. कमी साहित्यात आणि एकदम टेस्टी लागते. ह्या चिकनमध्ये मी मसाल्याचा वापर सुद्धा थोडा कमीच केलेला आहे. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.